सह्याद्रीच्या कुशीत विसावलेला आणि अथंग अरबी समुद्राच्या साक्षीने नटलेला हा आपला कोकण. कोकण म्हणजे फक्त निसर्ग सौंदर्य नाही, तर श्रद्धा, परंपरा आणि भक्तीचा अखंड प्रवाह आहे. येथे प्रत्येक गावाची एक वेगळी ओळख आहे, प्रत्येक देवस्थानाचा एक गौरवशाली इतिहास आहे आणि प्रत्येक उत्सवामध्ये दिसते ती कोकण मातेची संस्कृती. अशा त्या पावन कोकणभूमी या केरेगावात दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होतो श्री चंडिका देवीचा भव्य पालखी सोहळा. ढोलताशांचा गजर, पारंपरिक वेशभूषेतील भाविक आणि देवीवरील अढळ श्रद्धा या सर्वांचा संगम म्हणजे केरेगावचा पालखी सोहळा. चला तर मग अनुभवूया भक्ती, परंपरा आणि संस्कृतीचा हा अद्वितीय सोहळा. श्री चंडिका देवी पालखी सोहळा, केरेगाव. नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हल्स विथ हमिंगबर्ड या यूट्यूब मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला घेऊन आलो आहे आमच्या केरेगावाला. तर या गावाची सगळी माहिती आणि इथे होणारी जे पालखी सोहळा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येईल. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया थोड्याच वेळात. केला गजर ढोलन ताशान, डौलात फडके निशाण. झाले घरात पालखीचं आगमन, फाल्गुनात वर्षान. हे पुण्य तुझ्यामुळं, आई तुझ्या तेजान सत्वान झालं गावाचं गोकुळ. आई तुझ्या तेजान सत्वान झालं गावाचं गोकुळ. सजली पालखी त्यात चंडिका जखमाता, गावाचा आकारी स्वप्न साकारी सोमेश्वरार वळनाथा. लावून रूप सजली पालखी त्यात चंडिका जखमाता, गावाचा आकारी स्वप्न साकारी सोमेश्वरार वळनाथा. लहान थोरही तुझ्या कृपेन सारी राहती सुखी आनंदान. गाव ठेवलंय एकीन गोवन तुझ्या शुभ आशिष बंधन. माझा गाव देव मूळ, आई तुझ्या तेजान सत्वान झालं गावाचं गोकुळ. आई तुझ्या तेजान सत्वान झालं गावाचं गोकुळ. केरेगावाचं गोकुळ आई चंडिका तुझ्यामुळं. केरेगावाचं गोकुळ आई चंडिका तुझ्यामुळं. मंदिरातून निघाली पालखी आणिक बसली सहाणेवर. दूर देशी भले गेली लेकरे ठेवून विश्वास तुझ्यावर. मंदिरातून निघाली पालखी आणि बसली सहाणेवर. दूर देशी भले गेली लेकरे ठेवून विश्वास तुझ्यावर. गाव भरलाय तुझ्या ग सोहळ्यास सारा भक्तिभाव श्रद्धेनं. जल अमृत आई तू शिंपडून ठेव सुखी तुझ्या सत्वान. तव चरणाची धूळा, आई तुझ्या तेजान सत्वान झालं गावाचं गोकुळ. आई तुझ्या तेजान सत्वान झालं गावाचं गोकुळ. केरेगावाचं गोकुळ आई चंडिका तुझ्यामुळं. केरेगावाचं गोकुळ आई चंडिका तुझ्यामुळं.
भक्तीमध्ये ग तल्लीन माहेर वाशिणी सासूर वाशिणी चरणी तुझ्या होती लीन गावकरी मनकरी गावाचे गावकार भक्तीमध्ये ग तल्लीन माहेर वाशिणी सासूर वाशिणी चरणी तुझ्या होती लीन 12 महिन्यानंतर वर्षान येते घरी तू आई हर्षान गेला फुलून आई गाव सारा जय घोषणा में गजराना तू सुखात सांभाळ आई तुझ्या तेजानं सत्वान झालं गावाचं गोकुळ आई तुझ्या तेजान सत्वान झालं गावाचं गोकुळ केरे गावाचं गोकुळ आई चंडिका तुझ्यामुळं केरे गावाचं गोकुळ आई चंडिका तुझ्यामुळं केला गजर ढोलन ताशान डौलात फडके निशाण झाले घरात पालखीचं आगमन फाल्गुनात वर्षानं हे पुण्य तुझ्यामुळं आई तुझ्या तेजानं सत्वान झालं गावाचं गोकुळ आई तुझ्या तेजान सत्वान झालं गावाचं गोकुळ